गुड इव्हनिंग फ्रेंड्स. आज आपण माझ्या चॅनल USDINR मार्च फ्युचरचा आपण प्रेडिक्शन करणार आहे. अवर्ली मध्ये प्रेडिक्शन करू आपण हे. आता आपल्याला याच्यामध्ये उद्याच्या दिवशी ह्या कॅन्डलचा हाय ब्रेक झालेला पाहिजे, तरच आपली बाईंगच्या पोझिशनला आपण बसणार. कोणती पोझिशन आहे? हे 41 चा हाय ब्रेक झाल्यानंतर बुलिश कॅन्डल मिळाली तेव्हाच आपण तिथे एंट्री करणार आहे. आणि जर या कॅन्डलचा ह्या ग्रीन कॅन्डलचा लो जर इथे ब्रेक झाला उद्याच्या दिवशी, तर आपण निगेटिव्हला बसणार, म्हणजे आपण पी ला किंवा सेल करून बसणार. असं याच्यासाठी की यामध्ये आपण काय करणार, ह्या कॅन्डलचा जर लो खाली आला उद्याच्या दिवशी ओपनिंगला म्हणा किंवा ओपनिंग झाल्यानंतर या कॅन्डलचा लो जर ब्रेक झाला, तर आपण हा स्टॉप लॉस लावून इथे एंट्रीला बसणार. टार्गेट कोणतं? हे टार्गेट ठेवायचं. ओके, हे पहिलं टार्गेट राहणार, कारण इथे भरपूर वेळेला सपोर्ट घेतलेला आहे म्हणून. आणि उद्याच्या दिवशी पॉसिबिलिटी अशी दिसते आहे की गॅप डाऊन ओपनिंग होऊ शकते. हे कशावरून आपण सांगू शकतोय की होईलच असं काही नाही, पण की खाली येणार, उद्या USDINR खाली येणार असं मला RSI वरून वाटू लागलंय. आता या कॅन्डलला RSI आहे अप, तुम्ही बघू शकता 78.86 अप्रॉक्सिमेट आहे काहीतरी या कॅन्डलचा. आणि 76.20 चा हाय मारलेला आहे. बट इथे किती मारलेला आहे हाय या कॅन्डलने? 76.41. इथे मारलेला आहे 76.250 आणि इथे मारलेला आहे त्याच्यापेक्षा हाय मारलेला आहे 76.41. पण इथे काय दिलेलं आहे? RSI ने डायव्हर्जन्स दिलेले आहे. म्हणून या कॅन्डलचा पी मध्ये बसताना जर याच्यावरती जर ओपनिंग झालीच नाही किंवा फ्लॅट ओपनिंग झाली, तर मग वेट करायचा, या कॅन्डलचा लो क्रॉस होऊ द्यायचा खाली, नंतर हा स्टॉप लॉस ठेवून याच्यावरती ठेवायचा, 1 रुपया 1 पॉईंट 2 पॉईंट वरती ठेवायचा आणि याच्या खाली एंट्री ठेवायची. आपण 20 पॉईंट साठी 10 पॉईंट साठी बसू शकता फ्युचर मध्ये. कदाचित ओपनिंग इथे होऊ शकते, डायरेक्ट गॅप डाऊन असंही होऊ शकतं. काही पॉसिबिलिटी आपण काही सांगू नाही शकत, पण याच्यावरून असं दिसू लागलेलं आहे की फ्युचर इथून खाली येणार. आणि हा आपला पहिला स्टॉप लॉस. टार्गेट राहणार आहे आपलं, जर आपण सेलिंगच्या साठी बसलो आपण, तर टार्गेट हे राहणार आपलं पहिलं. आणि जर त्याच्याही खाली जात असलं, हा गॅप फिल करायला खाली येऊ शकतं मार्केट, म्हणजे USDINR इथपर्यंत. सेकंड टार्गेट हे राहणार. फर्स्ट हे, याला आपण ग्रीन करून घेऊ. पी साठी बसलं तर याला रेड करून घेऊ. पी साठी जर बसलं तर आपण, जर पी साठी बसलो तर पहिलं टार्गेट हे पकडायचं आणि सेकंड टार्गेट हे पकडायचं. किती? 75.61. इथे आपण
चेक करायचं आधी की कॅन्डल कशी ओपनिंग होते आहे, कुठे हाय देऊ लागली आहे का. जर हिचा लो तोडते तर ऑफकोर्स तुम्ही बसू शकता पीई साठी किंवा फ्युचर सेलिंग साठी, कारण हे RSI ने डायव्हर्जन्स इथे दिलेले आहे. RSI डायव्हर्जन्स देतोय, हे तुम्हाला दिसू लागलेलं आहे. प्राइस अप आणि डायव्हर्जन्स लो. या पद्धतीने आपल्याला उद्या USDINR चा ट्रेड करायचा. आणि वरती जर गेलं, समजा वरती गेलं, इथनं वरती गेलं, इथनं ओपनिंगच वरती दिली आणि तिथून खाली यायला लागलं, इथून वरती जर दिली तो स्टॉप लॉस या कॅन्डलचा ठेवून द्यायचा खाली आणि बाय करायचा. पण वेट करायचा. तरी म्हणजे माझं तरी असं मत पडतं की वेट करायचा, कारण इथे डायव्हर्जन्स दिसू लागली आहे. थोडं 1-2 पॉईंट जरी वरती गेलं हे इथनं, तरीही ते तिथून डायव्हर्जन्समुळे ते खाली येणार. काहीतरी एखादा पॉईंट टच इथे आपला रिव्हर्स येणार इथपर्यंत आणि मग नंतर ते टर्न होऊन वरती जाऊ शकतं. पण इथे वेट करूनच सी मध्ये शक्यतोवर लॉंग मध्ये बसायचं आणि शॉर्ट मध्येच बसायचं. वेट करा, बघा. ओपनिंग आता कशी देते त्यावर डिपेंड करतं. आणि पी मध्ये बसल्यानंतर याच्यावरती स्टॉप लॉस ठेवायचं. सी मध्ये शक्यतोवर रिटेस्ट करायची वाट आपल्याला बघावीच लागेल, कारण आता इथून वर गेलेला आहे. मग इथून रिटेस्ट एकदा झालाच पाहिजे खाली. मार्केट असं चालतं ना, समजा एकदा डायरेक्ट अप नाही जात ना वरती, खालीवर असं त्याला रिटेस्ट करावंच लागतं ना एक वेळ. आता इथे बघा, वरती गेलं, खाली रिटेस्ट केलं, वर गेलं, खाली रिटेस्ट केलं, वर गेलं, रिटेस्ट केलं, परत वर गेलं, इथे रिटेस्ट करायचं बाकी. मग इथे रिटेस्ट केल्यानंतर अप असं जाऊ शकतं. ओके, तर याप्रमाणे आपण ट्रेड घेऊ शकतो.